दाखवून खाऊ यांना आता तर पाहिजे रुबाब, हो रुबाब। जय महाराष्ट्र पब्लिक। तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे पाटील क्रिएशन। तर मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपण फुल कडक आणि फुल विषयार्ड व्हिडिओ घेऊन आलेलो आणि तुम्ही आजच्या व्हिडिओचा जे आहे टायटल आणि थंबनेल बघून आजचा व्हिडिओ जो आहे कशा प्रकारे आहे ते तुम्हाला समजलेलं सुद्धा असेल। तो टायटल आणि थंबनेल बघून तुम्ही आपल्या व्हिडिओवरती आलेला असेल, काही विषय नाही त्यामध्ये। आणि मित्रांनो, व्हिडिओ फुल खतरनाक होणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला समजेल कशा प्रकारे आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवणार आहोत मित्रांनो। आणि मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फुल खतरनाक होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो। आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका आणि जे बाजूचं बेलचं बटन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे बाजूचं बेलचं बटन ऑलवर सेट केल्यानंतर मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येणार आहे। त्यामुळे चॅनलचं जे ऑलवर आहे ते बटन एकदाच हे करून टाका मित्रांनो, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येणार आहे मित्रांनो। आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला एक कमेंट केलं नसेल तर एक कमेंट नक्की करा, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्ट आउट भेटणार आहे मित्रांनो। आणि मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचं जे मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या जे वेबसाईट आहे वेबसाईटवर दिलेलं आहे। वेबसाईटचं नाव आहे www.bloggerpatilcreation.in आणि या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तिथून तुम्ही काय करा, वेबसाईटवर जाऊन आजच्या व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करून घ्या आणि तिथून डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्रामला नक्कीच जॉईन करा। आणि मित्रांनो, आपल्या जो आजच्या व्हिडिओचं मटेरियल आहे त्याला आपण कसल्याही प्रकारचा पासवर्ड दिलेला नाही, त्यामुळे चॅनल जे आहे एकदा सबस्क्राईब नक्कीच करून टाका मित्रांनो। आणि मित्रांनो, जरा वेळ घालवता न बडबड करता आजच्या व्हिडिओचा एकदा प्रिव्ह्यू दाखवून घेऊ, त्यानंतर डायरेक्ट आपण व्हिडिओ एडिटिंगला चालू करून घेऊ। तर बघून घ्या एकदा व्हिडिओचा प्रिव्ह्यू, त्यानंतर डायरेक्ट व्हिडिओ एडिटिंगला चालू करून देऊ। बघून घ्या एकदा व्हिडिओचा प्रिव्ह्यू। राजा के संग संग झूम लो झूम लो, आया है राजा। राजा के संग संग झूम लो झूम लो, शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो, शेरों का मैं हूँ शेर यारो। क्या बढ़िया था गुरु। तर क्या बोलती पब्लिक, तर प्रिव्ह्यू कसा वाटला कमेंट करून सांगा। आणि काही विषय येत नाही, भारी तर वाटलाच असेल, भारी वाटला नसेल तर डिसलाईक सुद्धा करू शकता, त्यात काही विषय नाही मित्रांनो। आणि भारी वाटला असेल लाईक किंवा डिसलाईक एक करा आणि सबस्क्राईब किंवा अनसबस्क्राईब दोन्हीपैकी एक करा, काहीतरी विषय करा बरं, करा। तुम्हाला फुकट दिलं नाही ते बटन, काही ना काहीतरी करून टाका तुम्ही। आणि आपला व्हिडिओ जो आहे तो बनवण्यासाठी आपण तर अलाइट मशीनमध्ये आलेलोच आहोत। अलाइट मशीन ॲपची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर भेटून जाईल, तिथे टेलिग्रामला सुद्धा नक्कीच जॉईन करा। टेलिग्राम त्यांची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि टेलिग्रामला पाटील क्रिएशन नाव सर्च केलं तर तिथे पण आपले जे टेलिग्राम आहे ते तुम्हाला चॅनल येऊन जाईल, तिथून नक्कीच जॉईन करा, तिथे पण एकदम फ्रीमध्ये मटेरियल तुम्हाला भेटत असते मित्रांनो। आणि मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरून आजच्या व्हिडिओचं सेक इफेक्ट आणि बिटमार्क तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यावं लागणार आहे, तेव्हाच तुम्ही आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवू शकतात मित्रांनो। तर सर्वप्रथम तर आपण अशा प्रकारे बिटमार्क दिसून जाणार आहे। सर्वप्रथम जे लोगो आहे लोगोवर टच करून इथून काय करायचं, डिलीट करून टाकायचं आपल्या चॅनलचा लोगो। त्यानंतर डबल प्लसवर टच करू, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन जो मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड व्हिडिओ दिलेला असेल तो व्हिडिओ घ्यायचा आहे। अशा प्रकारे हा व्हिडिओ घेतल्यानंतर वरती 3 डॉटवर टच करून याला काय करायचे, इथून फिट स्क्रीन करून घ्यायचे, मूव्ही अँड ट्रान्सफर जाऊन याला फुल करून घ्यायचं आहे। त्यानंतर 5 सेकंद 4वर जायचे, इथून जे जास्तीचा व्हिडिओ आहे तो कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे। त्यानंतर एकदम प्लसवर टच करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन युजलमध्ये जाऊन तुम्हाला मी एक नावाचं जे आहे मित्रांनो, हॅपी बर्थडे ब्रदर्स नावाचं एक तुम्हाला मी टेक्स्ट दिला असेल तो घ्यायचा आहे। घेतल्यानंतर तो आपल्या 5 सेकंद 4पर्यंत जाऊन 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करून फुल करून घ्यायचं आहे। त्यानंतर मूव्ही अँड ट्रान्सफर जाऊन याला अशा प्रकारे थोडा आहे अशा प्रकारे मोठा करून घ्यायचा आहे, अशा प्रकारे दिसून जाणार आहे। त्यानंतर 5 सेकंद 4वर जायचे, डबल प्लसवर टच करून ज्यांचा बड्डे आहे त्याचे फोटो घ्यायचे, ते पहिल्यांदा मी हा फोटो घेतो। त्यानंतर इथून जे जास्तीचा आहे पुढच्या बीटचा तो कट करून घेतो, त्यानंतर डबल पुढचा टच करून याला पुढचा घेतो। अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मित्राच्या सुद्धा बड्डेला अशा प्रकारे व्हिडिओ बनवू शकता, अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे ज्याचा बड्डे आहे त्याचा। आणि व्हिडिओ जर तुम्ही बनवला तुमच्या मित्राचा बड्डेचा तर मला इंस्टाग्रामला नक्कीच मेन्शन करा मित्रांनो, आणि ते आपण जो आहे पुढचा फोटो घेऊ। अशा प्रकारे तुम्हाला इथे अशा प्रकारे ज्याचा म्हणजे बड्डे आहे त्याचे फोटो घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे व्हिडिओ एकदम कडक असा बनवायचा आहे मित्रांनो। हे बघू शकता कशा प्रकारे मी फोटो घेत आहे। अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमच्या मित्राचे जे फोटो घ्या मित्रांनो आणि व्हिडिओ जो आहे अशा प्रकारे बनवा आणि मला इंस्टाग्रामला नक्कीच मेन्शन करा। आणि मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत एक कमेंट केलं नसेल तर व्हिडिओला कमेंट करून घ्या। तोपर्यंत आजच्या व्हिडिओचे जे फोटो आहेत ते फोटो मी इथे काय करतो लावून घेतो मित्रांनो। अशा प्रकारे
इथे बघू शकता मी लावून घेत आहे. काय करायचं आहे तुम्हाला सर्वप्रथम प्लसवर टच करायचं आहे आणि इथून जो आहे अशा प्रकारे फोटो लावून घ्यायचे. तर आपण इथे सर्व अशा प्रकारे जे फोटो होते ते लावून घेतलेले आहेत मित्रांनो, काही विषय नाही त्यामध्ये. अशा प्रकारे सर्व फोटो आपण इथून लावून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आणि इथे तुम्हाला 5 सेकंद 4वर जायचं आहे, डबल प्लसवर टच करून इमेज नोडमध्ये जाऊन युजलमध्ये जायचं आहे. आणि मी तुम्हाला एक सर्वप्रथम जर एक शॅडो पेन जी असेल ती दिलेली असेल ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे आपल्या मटेरियलमध्ये. सर्व मटेरियल एकदा डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये तुम्हाला शॅडो पेन जी भेटून जाणार आहे. त्यानंतर या प्लसवर टच करून आपण शॅडो पेन जी घेतलेली आहे त्यानंतर एकदम शेवटपर्यंत जाऊन 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करून शॅडो फुल करायचं आहे. त्यानंतर मूवी अँड ट्रान्सफर जाऊन याला अशा प्रकारे खाली घ्यायचे आहे शॅडोला अशा प्रकारे येते. अशा प्रकारे आपण घेतलेलं आहे इथे बघू शकता. त्यानंतर 5 सेकंद 4वर डबल जायचं आहे, डबल इमेज नोडमध्ये जायचं आहे. युजलमध्ये जाऊन जे आपला टेक्स्ट आहे तो टेक्स्ट घ्यायचा आहे अशा प्रकारे हॅपी बर्थडे ब्रदर्स हा टेक्स्ट घ्यायचा आहे. त्यानंतर एकदम शेवटपर्यंत जाऊन याला 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करून फुल करून घ्यायचं आहे टेक्स्टला. मूवी अँड ट्रान्सफर जाऊन याला अशा प्रकारे जे इथे अशा प्रकारे खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथे मधोमध अशा प्रकारे इथे टेक्स्ट लावून घ्यायचा आहे आपल्या अशा प्रकारे. आपला एकदम कडक असा टेक्स्ट लागून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे इथून बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर जे आजच्या व्हिडिओचं शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यामध्ये जायचं आहे तुम्हाला. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर जो आपला हा फोटो या फोटोवर टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 डॉट टच करून याला कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बाहेर यायचं आहे, डबल बिटमार्क प्रोजेक्टमध्ये सुद्धा जायचं आहे तुम्हाला. त्यानंतर काय करायचं आहे जे आपला जे फोटो आहे त्या फोटोला इफेक्ट लावायचे त्यासाठी फोटोवर टच करायची, पेटमध्ये जायचे 3 डॉट टच करून पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्या पुढच्या फोटोवर जायचे 3 डॉट टच करून पेस्ट करून घ्यायचे. फोटोवर टच करायचे, पेटमध्ये जायचे 3 डॉट टच करून पेस्ट करायचे. अशा प्रकारे आपले जे फोटो आहेत सर्व फोटोला हेच इफेक्ट लावून टाकायचे. एकदम कडक असा विषय हार्ड व्हिडिओ होणार आहे. तुम्ही डेमो व्हिडिओ बघितलेला असेल तशाच प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होऊन जाणार आहे. अशा प्रकारे इफेक्टवर जायचे 3 डॉट टच करून पेस्ट करून घ्यायचे. अशा प्रकारे हे इफेक्ट जे आहे जितके फोटो म्हणजे आपण वापरले सर्व फोटोला इफेक्ट लावून टाकायचे. काय त्याच्यात काही विषय नाही. अशा प्रकारे कशा प्रकारे मी लावत आहे बघू शकता तुम्ही. फोटोवर टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे 3 डॉट टच करून पेस्ट करताय. त्यानंतर त्याच्या पुढच्यावर जायचं, इफेक्टवर जाऊ 3 डॉट टच करून पेस्ट करून घेऊ. इथे मित्रांनो बीट आपली कट झालेली आहे. अशा प्रकारे इथे बीट लावून घेऊ आपण अशा प्रकारे. इथे बीट लावायचे असते, हे ऑप्शन आहे मित्रांनो बीट लावायचे, इथून लावून घ्या. त्यानंतर या पुढच्या शेवटच्या फोटो टच करू, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट टच करून पेस्ट करून घेऊ. अशा प्रकारे आपले जितके फोटो होते सर्व फोटोला जे इफेक्ट आहे आपण इथून लावून टाकलेला आहे मित्रांनो, काही विषय नाही त्यामध्ये. त्यानंतर तुम्हाला काय करायचं पुन्हा इथे यायचं, इथे 4 सेकंद 14वर डबल प्लसवर टच करू, इमेज नोडमध्ये जाऊन मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला असेल तो व्हिडिओ घ्यायचा आहे तुम्हाला. अशा प्रकारे व्हिडिओ असेल बघू शकता कशा प्रकारे. हा व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथे हा व्हिडिओ घेतल्यानंतर ब्लेंड इन ऑपोसिटीवर जाऊन लाईटिंगवर जाऊन या व्हिडिओला स्क्रीन करून घ्यायचे. त्यानंतर इथे वरती 3 डॉट टच करून याला फिट स्क्रीन करून घ्यायचे. मूवी ट्रान्सफर जाऊन याला थोडं मोठं करून घ्यायचे. अशा प्रकारे व्हिडिओ एकदा आपण बघू कशा प्रकारे होत आहे. याला असं थोडं इथे असं पुढे घेऊ सरकून अशा प्रकारे. हे बघा इथे एकदम कडक असा व्हिडिओ होऊन जाईल मित्रांनो. अशा प्रकारे व्हिडिओ जो आहे तो आपला हे व्हिडिओ लागलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, हा व्हिडिओ तर इथे सर्व लागलेला आहे, एकदम कडक असा आहे बघू शकता. खतरनाक असा इफेक्ट आणि आपला जो व्हिडिओसुद्धा इथे लागून जाणार आहे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला टेक्स्टला तर काही इफेक्ट लावायची गरज नाही, इथे आपल्या अशा प्रकारे व्हिडिओ होऊन जाईल. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या याचा इथे लोगोसुद्धा टाकू शकता, जो तुमच्या चॅनलचा किंवा जो कशाचा असेल तो तुमचा लोगो टाकून तुम्ही तुमचा अशा प्रकारे व्हिडिओ बनवा मित्राचा. आणि त्यानंतर व्हिडिओ तर बनवलेला आहे पण व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सुद्धा आपल्याला घ्यावंच लागणार आहे ना. त्यासाठी काय करायचं तुम्हाला इथे वरती टच करायचे, जे आहे आपलं सेटिंगचं ऑप्शन आहे त्याच्या बाजूच्या ऑप्शनवर जायचे आणि इथून जे एक्सपोर्टचं बटन आहे एक्सपोर्टच्या बटनवर टच करायचं इथे अशा प्रकारे. आणि हा व्हिडिओतून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ तो एक्सपोर्ट झाल्यानंतर इथे सेव्ह टू गॅलरीचे ऑप्शन आहे त्यावर टच करून हा व्हिडिओ तुम्ही तुमचा गॅलरीमध्ये सुद्धा सेव्ह करून घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.